सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। वर्धा जिल्ह्यात गाराचा पाऊस, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान। आज दिनांक 20 मार्च 2019 रोजी वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यात गाराचा मोठा पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले आहे। महाराष्ट्र 24 आवाजसाठी गणेश मुंगले, वर्धा। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।